संजय साठे. ही मोहितेची जी पोर आहे ती त्यांच्यावर एक पोस्को आम्ही गुन्हा दाखल केला 3 महिन्याच्या अगोदर. मग ही ती खुन्नस काढायसाठी आत्ता तिने काल एक वादावाद झाला किरकोळ आणि आज डायरेक्ट येऊन 7-8 जणांनी डायरेक्ट अटॅक केला आहे. त्यातली आमच्यातली 3 एक्सपायर झाली ती, अरुण साठे, सनी मोहिते आणि विकास मोहिते. बाकीचे आकाश मोहिते, दिलीप साठे, संग्राम मोहिते सिरियस आहे ते ॲडमिट आहेत. नेमका अटॅक म्हणजे काय केलं त्या लोक? अटॅक म्हणजे डायरेक्ट तिने येऊन तलवाऱ्याने तिने मारायला चालू केलं डायरेक्ट. म्हणजे रात्रीच वादावाद झाला, तिने मारलं रात्री त्यावेळी. तुझं सगळी वय म्हणते ती, तू का नाही म्हणतेस म्हणून. मग तिने मारलं ना आता सकाळी वादावाद झाला ती डायरेक्ट तिने पोलीस येऊन गेली. ती सकाळी केस केली ती तिने, रात्री तिनेच मारून तिने केस केली ती. सकाळी पोलीस येऊन गेलं आणि थोड्या वेळानं आम्ही पोलीस स्टेशन जात होतो तिने आमच्यावर अटॅक केला. तुमचं नाव काय आहे? माझं नाव संजय साठे. कोण आहे? किती जणांचा मृत्यू झाला आणि त्यातले कोण 2 शक्य बहुतेक उल्लेख करतो? ते सनी मोहिते, अरुण साठे आणि अरविंद साठे आणि विकास मोहिते 3 जणांचा मृत्यू झाला आहे. आकाश मोहिते, संग्राम मोहिते आणि दिलीप साठे हे ॲडमिट आहेत. तुझं नाव? माझं नाव संजय साठे.